कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. चहा पाण्यासाठी थांबले होते. तिकडे चहाची टपरी होती, जी छोटंसं हॉटेल होतं. त्या ठिकाणी चहामध्ये माशी पडल्यामध्ये चहाचे जे हॉटेल ओनर आहे आणि जे पर्यटनासाठी समूह आलेला आहे त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. वादविवाद झाला की याच्यामध्ये माशी पडलेली आहे आणि हा चहा रिप्लेसमेंट करून पाहिजे, नाही तर ते पैसे देणार नाही. त्याच्यामध्ये वादविवादांमध्ये त्याचे जे शाब्दिक बोल होते ते हाणामारीपर्यंत आले. हाणामारीनंतर मग चहावाला जो हॉटेलवाला होता त्यांनी त्या पर्यटनापैकी एक जो होता त्याला ते बांधून ठेवलं, जेव्हा ते पैसे देत नाही तेव्हा. त्याच्यामध्ये जे पर्यटनासाठी आले होते त्याच्यापैकी एकाने डायल 112ला कॉल केला. डायल 112चा कॉल हा कुडाळ पोलीस स्टेशनला रीड आउट झाला आणि कुडाळ पोलीस स्टेशनचं पथक लगेच त्या पॉईंटपर्यंत पोहोचलं. तिथे जाऊन त्यांनी जे पकडून धरलेला इसम होता पर्यटन त्याला सोडवलं आणि सगळ्यांना घेऊन कुडाळ पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर तेव्हा त्यांच्या सुटका झाल्यामुळे पर्यटकांना गुन्हा दाखल करायचा नव्हता, तरी पण कुडाळ पोलीस स्टेशन आणि पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. चहा टपरीच्या मालकांवर जो गुन्हा आहे तो अंडर सेक्शन 115(2), 189(2), 126(2), 191(2), 190 आणि 118(1) याच्यामध्ये आम्ही रॉंगफुल रिस्ट्रेंट, रायटिंग आणि हर्ट याचे सेक्शन्स आम्ही लावलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन प्रेमी जिल्हा आहे, पर्यटनवर अवलंबून असा जिल्हा आहे आणि पर्यटनचा फोकस दिला जातो असा हा जिल्हा आहे. तिथे सर्व पर्यटकांना स्वागत केलं जातं. असे काही घटना आहेत त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला काही फरक नाही पडायला पाहिजे, म्हणून सिंधुदुर्ग पोलीस हे तैनात आहेत. असे काही घटना घडल्यात सिंधुदुर्ग पोलीस प्राथमिकतेने त्याची दक्षता घेते आणि जे काही चुकीचं करत असेल, जे काही क्राईम करत असेल त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करून घेते. किती वाजता घडले? सकाळी 6, 6:30, 6 वाजता का? ऍड करायचं का याच्यामध्ये? याच्यात अटक वगैरे केली टाइम आहे. हा जो गुन्हा सिंधुदुर्ग पोलीसमध्ये दाखल झाला होता हा साधारणतः ही घटना काल सकाळी 6 वाजेची आहे. जसा आम्हाला कॉल आला तशी आमची टीम डिस्पॅच झाली. टीम डिस्पॅच झाल्यानंतर मग त्यांना आम्ही पोलीस स्टेशन कुडाळ पोलीस स्टेशनला घेऊन आलो. त्याच्यानंतर साधारणतः पूर्ण सगळ्यांचं म्हणणं ऐकून सगळ्यांची स्टेटमेंट रेकॉर्ड करून त्याच्यानंतर मग ही फिर्याद दाखल केल्या गेली पोलिसांकडनं, जी दुपारी 2 वाजेला फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर मग ताबडतोबीने आपण आरोपींना अटक केलेले आहे, जो हॉटेलचा मालक आहे, आणि पुढचे जे 5 आरोपी आहेत त्यांना पण अटक करण्याची प्रोसेस चालू आहे. तुमचा सगळा टोल फ्री नंबर प्रतिसाद जो आहे त्याबाबत जरा सांगा. महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण डायल 112ची प्रणाली सुरळीत प्रकारे चालू आहे. कालचा जो घटना घडला होता त्याच्यामध्ये पण लोकांना डायल 112 बद्दल माहिती असल्यामुळे त्यांनी ताबडतोबीने डायल 112ला कॉल केला होता. तो कॉल लगेच कुडाळ पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचला आणि कुडाळची टीम लगेच डिस्पॅच झाली. याच्यामध्ये थोडाही वेळ लागला नाही पोहोचण्यासाठी, रिस्पॉन्स एकदम फास्ट होता. याच्यामुळे ही जी घटना आहे ती लवकरात लवकर आवरता आली आणि आरोपींना लवकर पकडता आला. याच्याने आपल्याला कळत आहे की डायल 112ची जनजागृती चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण ही प्रणाली चांगल्या प्रकारे चालत आहे. आणि काही विषय काही प्रश्न नाही. काही आरोपी आहेत की बाहेर गेले? नाही, आहेत. जे पण आरोपी आहेत त्याच्यापैकी जे टोटल 6 आरोपी आहेत, 6 पैकी एक 57 वर्षाचा आहे, त्यांना आम्ही अटक केलेली आहे. 2 महिला आहेत आणि 3 पुरुष आहेत जे 18 वर्षाच्या वरती आहे. सर्वांवर अटकची कारवाई चालू आहे. कुठले आहेत ते? म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले रहिवासी आहेत की बाहेरचे आहेत हे हे जे आरोपी आहेत याचं व्यवस्थित इंट्रोगेशन केलं जाईल, व्यवस्थित इन्क्वायरी केल्या जाईल. ज्या जिल्ह्याचे आहे त्याचा मूळ पत्ता काय आहे हे सगळ्याची माहिती घेऊन आपल्याला लवकरात लवकर कळवून. सदरील 6 आरोपी जे आहेत यापैकी बरेचसे आरोपी जे आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत.
एकीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बांगलादेशी पकडण्याचं आताच उघड झालं होतं, या संदर्भात काही तपास सुरू आहे का? जी, जसं आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतभरामध्ये ही जी मोहीम चालू आहे बांगलादेशी नागरिकांना, इलिगल जे बांगलादेशी नागरिक आहेत त्यांना पकडण्याची, तसंच त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस पण सज्जबद्ध आहे आणि आम्ही या वर्षी 2 बांगलादेशी नागरिकांना पकडलं, मागच्या वर्षी 6 बांगलादेशी नागरिकांना पकडलं. जशी पण माहिती मिळते तशी आम्ही इन्क्वायरीसाठी आणि व्हेरिफिकेशनसाठी आम्ही लगेच टीम पाठवून देतो. मागच्याच 10 दिवस पूर्वी जसं इन्फॉर्मेशन मिळाली की दोडामार्गमध्ये काही इलिगल बांगलादेशी असू शकतात, तेव्हा आम्ही दोडामार्गला टीम डिस्पॅच केली आणि 80 जणांचं व्हेरिफिकेशन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये पण कोणी बांगलादेशी आहे का हे पक्काप्रमाणे आम्ही व्हेरीफाय करणार आहे आणि आहे की नाही हे आम्ही फाइंड आउट करणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.